5,000 दिवस सगळे सेटल केला. अरे बाबा असं मासो कूल राव रे बाबा, कूल राव. आमची सर्वे किती सांगता सर? सर्वेच्या बरोबर तू 100% जिखून येता. पण एक किती वॉर्ड नंबर 10 50-50 चान्सेस असतात. 50-50 5 कोण आपला म्हणून सांगता का? त्या पंचाक दुडू बसून दिल्यार कसोच ऐकून कित्याक ह्या दिसांनी तो थोडा गेश करून घालची. उलोली इलेक्शन जातोच पुढचे आणि किती असं हे घे सांगाले ना कोणी सगळ्यांक पैसे दिले. हो नेताचे दिसू TIATR competition 3 lakh, charity 5 lakhs, bar and restaurants 35,000. 35,000. Yes. Only 35,000. अरे 35 lakhs sounding 35 lakhs. बुर्जा पुढचे युद्ध काय पुढे जाऊ करू ना. आमले आणि किती असं हे पै कुठल्याली 20,000 बॅलन्स तुकास तू. नमस्ते. अरे बाईचो बाल विमा असा न्हय, माझो गिफ्ट कसो तुका. ओके सर. होय रिमा आयसून ती इन्व्हिटेशन दिवन गेले. रिमा इन्व्हिटेशन किती तर थाणे तर मला सांगलेले तुका इन्व्हिटेशन भोगल्या दोचो दिवचे कोणच ना. अरे तुम्ही इन्व्हिटेशन पासून दिवन असले जाल्यार हांव जिरून येतलो आसलो, कारण तू माझो विश्वासी मनीस विश्वाच्या. सर ए सर सर धावता घेण्यात आलो. मागीर पहाड पडल्या रात्री थोड्या शेण उलो मुसता मागीर उस तोड्याचे मान तो धावलो. आम्हाला थोडं सर्विस पाहिजे. तुला गाव करता होय सर. इलेक्शन जातोच पयशे. ओके सर. घे विसरता तू. नगे घे दोर. नगे अरे घे दोर रे. नगे नाका जरा सोड. दी आमगे सोडता. किती होता तू जाणा न्हू तुझे इलेक्शनात काम किती पयते. सर तू मला कसले काम सांगू ती मला पैसे दिले किती सर तुवें बुथाचेर बसून आवय सर बाकी बिरार दिसता बोल पडे बाकी बिरार दिसता. पळय ऐक सुप्रीम कोर्ट 15 बुथा आसा. ओ जावा आवय को बूथ पडे बिताली 15 बुथा आवय डाक्टर पैसे. अरे बाबा कसल्या बुथांची खबर करता. अरे इलेक्शनचा मॅच घालून बसता पळय रोल असतं नाव आधी मान करतात पळय. आपल्याची वेळ असता ओ मेरी साइडनी पुलाव आडा सोना ते कुत्ता काढून असता आणि कोणी साइड सरे पडत असता. सोन्याचं बरोबर असतं तुका खबर आसा न्हू. हे फाटी इंडिपेंडंट कॉन्टेस्ट. तुझी कितलीय गर्लफ्रेंड आसूं, कितलेय फ्रेंड आसूं, कितली सुरी दायरी आसूं, सगळ्यांक कितें सांगपाचें वोट तुका पयशाचो धुवर करूया. पयशा पासून तुवें भियेवपाची गरज ना. हे फाटी म्हाका इलेक्शन जिखोकूच जाय आणि माझ्या दुस्मानाची तोंडार फोन करूया.